सावंतवाडीमध्ये सिंधुदुर्गामध्ये भारतीय जनता पक्षाचीच ताकद आहे. जे मतदान होतं विधानसभा लोकसभा इथे तुम्ही भारतीय जनता पक्षाच्याच आधारे इथे लोकप्रतिनिधी निवडून येतात आणि म्हणून तुम्हाला हा जो प्रतिसाद दिसतोय आमच्या श्रद्धाताईंना आणि त्यांच्या सगळ्याच लोकांना, कारण का लोकांना भारतीय जनता पक्ष काय विकास करू शकतो. आज देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून चालणारा विकास, राज्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून सुरू असलेला विकास आणि जिल्ह्यामध्ये पालकमंत्री म्हणून मला जी जबाबदारी दिलेली आहे त्याच्यामध्ये गेली 11 महिने जे काम आमच्या राज्य सरकारच्या माध्यमातून झालेलं आहे ते लोकांनी अनुभवलेलं आहे आणि म्हणून आम्हाला भारतीय जनता पक्षाला अतिशय उत्तम प्रतिसाद भेटतोय. निवडणुका म्हटल्या की तुमचा एक वेगळा प्लॅनिंग असतो. त्यात तुम्ही म्हटलं की निवडणुकांमध्ये आपण PhD केली. 3 तारीखला काय चित्र असेल? कमळच फुलणार, कारण का जनता आमच्या बाजूने आहे. आम्ही काम करणारे आहोत. निधी देण्याची सगळी ताकद आमच्याकडे आहे. तिजोरीच्या चाव्यात माझ्याकडे असल्यामुळे जो निधी कुठल्याही नगराध्यक्षाला द्यायचा असेल, कुठल्याही नगरसेवकाला द्यायचा असेल त्याला पालकमंत्री म्हणून माझ्याकडे यायला लागेल. तुम्ही उदय सामंतजींचं वक्तव्य बघितलेलं आहे, अन्य नगराध्यक्ष उमेदवारांचे वक्तव्य बघितलेलं आहे. प्रत्येकजण बोलतोय की आम्ही पालकमंत्र्याकडे जाणूनच निधी घेणार आहे. मग ह्यापेक्षा जनतेने ज्या पक्षाचा पालकमंत्री आहे त्याच पक्षाच्या नगराध्यक्ष आणि उमेदवारांना अगर मतदान केलं तर इकडे तिकडे जायची गरजच नाही.